पावसाळा सुरू झालं म्हटलं की आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे भजी खायला आवडतात. तर मी आज बनवते गोल कांदा भजी. तर आपण बाहेर गेल्यानंतर गाड्यावरती जसे गोल कांदा भजी भेटतात तसेच सेम मी आज तुमच्यासोबत ही रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर आतून एकदम मऊ लुसलुशीत आणि वरतून कुरकुरीत असे हे भजी बनतात. तर ही रेसिपी आज तुमच्यासोबत मी शेअर करते. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, सीमाज बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर पहिल्यांदा आपण इथे एक मोठं भांडं घेतलेलं आहे खोलगट. तर इथे मी 3 ते 4 कांदे असे मोठे कट करून घेतलेले आहेत. तर आपल्याला कांदा स्लाइसमध्ये कट करायचे नाही, तर असे हे कांद्याचे मोठे मोठे तुकडे असे कट करायचे आहेत. तर कांदा जेवढा जास्त घालेल तेवढे कांदा भजी खूप छान लागतात. तर या कांदा भजीमध्ये मी हिरवी मिरचीचा वापर करणार आहे. तर इथे मी काही हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. तुम्ही हिरवी मिरचीऐवजी लाल मिरची पावडरही वापरू शकता. तुमच्या टेस्टनुसार तुम्ही इथे कमी जास्त तिखट करू शकता. नंतर आपण इथे घालणार आहोत चवीनुसार मीठ. तर आता मीठ, कोथिंबीर आणि हिरवी मिरची कांद्यामध्ये घातलेली आहे. तर आपण आता हे मिक्स करून घेऊया. तर पहिल्यांदा आपल्याला यामध्ये लगेच पीठ घालायचं नाही बेसनचं, तर आपल्याला नंतर घालायचं आहे. तर नंतर मी इथे घालत आहे ओवा. तर ओवा आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त घालू शकता. तर हातावरती असा चुरून घालायचा आहे. नंतर घालत आहे मी इथे धना पावडर. तर धना पावडर मी इथे 1 चमचा घातलेली आहे. तर आता हे आपण हाताने मिक्स करून घेऊया किंवा चमच्याच्या साहाय्यानेही केलं तरी चालेल. तर अशा प्रकारे आपण हे मिक्स करायचं आहे. तर जेव्हा कांद्याला पाणी सुटेल तेव्हा आपण इथे पीठ घालायचं आहे. तर 2 ते 3 मिनिटानंतर आपण याच्यामध्ये पीठ घातलं तरी चालेल. तर आता आपण हे बाजूला ठेवून देऊया. तर आता 5 मिनिटे झालेली आहेत. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया. तर कांदा ओलसर झालेला आहे, कांद्याने पाणी सोडलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण बेसन पीठ घालूया. तर 1 वाटी मी इथे बेसन घेतलेलं आहे. तर आपल्याला बेसन चाळूनच घ्यायचं आहे. तर खुसखुशीत भजी टेस्टी छान लागण्यासाठी इथे मी ज्वारीच्या पिठाचा वापर करत आहे. तर मी इथे एक वेगळा जिन्नस वापरलेला आहे. तर टेस्ट फार छान येते ज्वारीच्या पिठाने. तर तांदळाच्या पिठाऐवजी मी इथे ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे. तर अगदी थोडं 4 ते 5 चमचे घातलेलं आहे. तर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घाला, पण ज्वारीचं पीठ घातल्यानंतर भजी खूप छान लागतात, टेस्टी लागतात. तर अशा प्रकारे इथे आपण आता मिक्स करून झालेलं आहे. अगदी थोडंच पाणी घालायचं आहे, जास्त घालायचं नाही. तर आता हे पीठ मिक्स करून घेऊया. तर ज्वारीच्या पिठाने जरा वेगळी टेस्ट येते. जसे गाड्यावरती भजी मिळतात त्याच्यामध्ये मक्याचं पीठ वगैरे घालतात, पण इथे मी आज ज्वारीचं पीठ घालत आहे. त्यामुळे भज्याला खूप छान टेस्ट येणार आहे. तर इथे आपलं कांदा भजीचं पीठ छान मळून झालेलं आहे. तर पाण्याचा जास्त वापर करायचा नाही. अशा प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता हे पीठ आपलं छान मळून झालेलं आहे. तर आता शेवटी आपण करायच्या वेळी जेव्हा आपण भजी करेल तेव्हाच आपण याच्यामध्ये सोडा घालायचा आहे. तर सोडा अगदी थोडासा घालायचा आहे आणि थोडंसं पाणी. तर सोडा घातल्यानंतर लगेच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता सोडा मिक्स करून झालेला आहे. आता तिकडे तेलही आपलं गरम करायला ठेवलेलं आहे. तर आपलं इकडे पीठ पण छान भिजलेलं आहे. तर आता आपल्या इकडे तेल पण छान तापलेलं आहे. तर गरम तेलामध्ये आपण आता गोल कांदा भजी सोडूया. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हातानेच कांदा भजी सोडायचे आहेत. चमच्याचा वापर बिलकुल करू नका, नाहीतर गोल भजी बनणार नाहीत. तर अशा प्रकारे इथे आपली भजी सोडून तयार झालेली आहेत. तर 2 ते 3 मिनिटे लागतात भजी फ्राय होण्यासाठी. तर गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हे भजी तळून घ्यायची आहेत. तर जेवढे तुम्हाला मोठे भजी सोडायचे असतील तेवढे तुम्ही इथे सोडू शकता, पण मीडियम साईजचे मी इथे भजी सोडलेली आहेत. तर बघू शकता किती मस्त आकार आलेला आहे आणि गोल अशी झालेली आहेत आणि टम्म फुगलेली आहेत भजी. तर कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत. तर अशा प्रकारे आपली ही 2 ते 3 मिनिटामध्ये भजी छान तळून झालेली आहेत आणि कलर पण किती मस्त आलेला आहे बघू शकता. तर आता आपण टिश्यू पेपरवरती ही भजी सर्व काढून घेऊया. एकदम कुरकुरीत वरून आतून एकदम मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेली भजी आपली तळून झालेली आहेत.
तर जसे गाड्यावरती भेटतात तशाच प्रकारे मी बनवत आहे. तर स्मेल पण खूप छान येत आहे. आता जे बाकीचं राहिलेलं होतं भज्याचं पीठ तेही आता आपण तेलामध्ये सोडूया. तर हाताने सोडल्यानंतर खूप छान भजी मस्त अशी गोल बनली जातात. चमच्याचा वापर इथे करू नका, हातानेच भजी सोडा, म्हणजे मस्त अशी कांदा गोल भजी तयार होतील. तर इथे आपली भजी सोडून तयार झालेली आहेत. तर कलर पण छान येत आहे आणि आकार पण छान आलेला आहे गोल. तर अशा प्रकारे इथे आपली मस्त अशी टम्म फुगलेली आहेत भजी आणि सर्व भजी इथे आपली तळून झालेली आहेत. तर पाऊस सुरू असल्यानंतर भजी खायला खूप मजा येते. तर अशा प्रकारे इथे आपली भजी तळून झालेली आहेत. आता आपण टिश्यू पेपरवरती सर्व भजी काढून घेऊया. तर तयार आहेत आपली मस्त अशी टम्म फुगलेली गोल कांदा भजी. तर एवढी मस्त झालेत की जसे आपण बाहेर गेल्यानंतर गाड्यावरती खातो तशीच सेम झालेली आहेत. कलर पण तसाच आलेला आहे, टम्म पण फुगलेली आहेत आणि मस्त असा स्मेल पण येत आहे भज्यांचा. आणि त्यासोबत मी हिरव्या मिरच्या पण काही तळलेल्या आहेत. हिरव्या मिरच्याशिवाय भजी अधुरी आहेत, यासाठी मी इथे आज हिरव्या मिरच्याही तळलेल्या आहेत तोंडी लावण्यासाठी. तर खूप छान भजी झालेली आहेत. तर एक भजी मी तुम्हाला तोडून दाखवते. तर आतून किती मस्त अशी मऊ लुसलुशीत झालेली आहेत, बघू शकता. तर तुम्हीही अशा प्रकारे भजी बनवून बघा आणि थोडंसं ज्वारीचं पीठ वापरून बघा, खूप छान लागतात. खूप छान झालेली आहेत, जसे गाड्यावरती भेटतात तशी भजी. जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय बाय.